नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज आम्ही जाणार असो आमच्या मसुरे या मूळ गावाक जा मालवण तालुक्यात असा। मसुऱ्याक जाण्यापूर्वी त्याआधी आम्ही इलो आमच्या वाडीत असलेल्या कसालच्या राणेवाडीतल्या आमच्या भवानी माता मंदिरात। तर आता मी भवानी मातेचं दर्शन घेतलंय आणि आता आम्ही या ठिकाणहून आता आम्ही निघणार असो। तर आता आम्ही पोचलो आपल्या सिंधुदुर्गात प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी भराडी मातेच्या मंदिराकडे आणि आता दर्शन घेऊन जातलो। तर तुमका दाखवतोय तेव्हा श्रीदेवी भराडी मातेचं मंदिर। तर ह्यो असा भराडी मातेच्या मंदिरातलो परिसर आजूबाजूचो। या ठिकाणी खूप मोठी जत्रा असता, तुमका सगळ्यांका माहितीच असत, कारण ह्या अतिशय प्रसिद्ध असा मंदिर असा। आंगणेवाडीची जत्रा असा म्हटला जाता ह्या जत्रेक, कारण ही मसुऱ्यातली आंगणेवाडी असा आणि ह्या आंगणेवाडीतला ह्या भराडी देवीचा मंदिर खूप प्रसिद्ध असा। बघा हैसर उभ्या राहून हैसून कळस दिसता आपल्याक। बघा प्रत्यक्ष जाऊन पण तुमका दाखवतोय। तर ही हैसर दिसता आपल्याक आता मंदिराचो कळस आणि थोडाफार मंदिर पण दिसता। या ठिकाणी आंगणेवाडी तालुका मालवण रसवंती गृह तर गाववाल्यांनो आता मे महिनो असल्यामुळे की नाही या ठिकाणी भरपूर असे पर्यटक फिराक येतात आणि त्या देवीच्या आपल्या या दर्शनासाठी पण येतात। तर आम्ही देवीच्या ओटीसाठी लागणारो खण आणि नारळ या ठिकाणी विकत घेतलं। तर ह्या असा आपला भराडी देवीचा मंदिर हा बघा, असा भव्य दिव्य असा आणि ह्या बाजू तिकडे मंडप घातलेलो हा बघा, मस्त पैकी दिसता बघा। अरे बापरे, आधी माहित असतं तर आम्ही रांगेत तरी येऊन थांबलो असतो। खूपच गर्दी आहे आता ह्या दिवसात सुद्धा। भारीचा ना संगमरवरी। ये तर अशा प्रकारे आता आमचं दर्शन घेऊन झालेलं असा आणि आता आम्ही निघालो पुढच्या मंदिराकडे। देवीचं दर्शन झालं आणि खूपच मस्त वाटला, एकदम प्रसन्न वाटला मनाकडे। गाभाऱ्यात किंवा आत मंदिरात गेल्यावर फोटो काढू किंवा व्हिडिओ शूटिंग करू अलाउड नाही, त्याच्यामुळे मी आतमध्ये मोबाईल वापरूक नाही, त्यामुळे तुमका मी आतला शूटिंग काय दाखवू शकत नाही। तर अशा प्रकारे आमचं आता भराडी देवीचं दर्शन झालेलं असा। मसुऱ्यातली अतिशय प्रसिद्ध देवी
श्रीदेवी भराडी माता आणि त्याचं दर्शन आता घेऊन आम्ही पुढच्या मंदिराकडे निघतो। तर आता आम्ही इलो मसुऱ्यातल्या दुसऱ्या एका मंदिरात, श्रीदेवी माऊली मंदिर। हा बघा, अशा प्रकारे ह्या असा जुना मंदिर आहे, थोडा कौलारू आहे। तर मंदिरात गाराणा घालूसाठी असलेल्या एका काकांका मी या मंदिराबद्दल विचारलंय, तर ते माका म्हणाले की ह्या मंदिर 50 वर्षापूर्वीचा जुना असा आणि सगळ्यात पहिला इथे मंदिर नव्हता, फक्त ही जी तुमका आता वारूळ जा दिसता इकडे खूप मोठा असा ताच फक्त होता आणि त्यानंतर मंदिर बांधला गेला असं ते माका म्हणाले। तर आता आम्ही इलो मसुऱ्यात असलेल्या श्री भरतेश्वराच्या मंदिरात। चला तर मग खूप सुंदर मंदिर आहे आणि आता बघून तुमका दिसत असता बाहेरच 2 गजलक्ष्मी कसे आहेत बघा, किती छान प्रकारे त्यांचा म्हणजे रंगकाम तर सुंदर असाच पण कोरीव काम पण खूपच सुंदर असा। तर भरतेश्वर मंदिराच्या परिसरात ह्या असा या खूप मोठा असा पिंपळाचा झाड खूपच मस्तपैकी असा खूप मोठा असा हा बघा, आणि ही अशी मंदिर परिसरातली जागा असा आणि या ठिकाणी असा ह्या भरतेश्वराचा मंदिर बघा किती भारी हे म्हणजे श्रीदेव जैन भरतेश्वर मंदिर असं हे लिहिलेला आहे बघा। जेवण होया काय। तर हे बघा ह्या असा मंदिराचं रंगकाम अतिशय सुंदर प्रकारे केलेला, इकडे टाइल्स वगैरे पण खूप छान बसवलेले आहेत। ए चल रस्त्यावर जाशील ये इथे। वरून पण खूप सुंदर असा नक्षीकाम करून रंगकाम पण सुंदर प्रकारे केलेला, अशी अतिशय सुंदर आणि भारदस्त अशी मंदिरा आपल्या कोकणात असत याचो माका तर खूप अभिमान वाटता। ही असं देवाची पालखी खूप छान प्रकारे सजवलेली आहे या ठिकाणी, हे बघा।
नको नको जाऊ आता. आता इकडे चल, देव बाप्पाला नमस्कार करायचा आहे ना. ए इकडे ये. तर अशा प्रकारे भरतेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही आता मंदिरातून बाहेर पडलो आणि तुमका आता मंदिर दाखवते. बाबा हे मंदिराच्या बाहेरचे गजलक्ष्मी तर अगदी खरे असल्यासारखे वाटतात. मस्त बांधले. आणि आपण खाते हा काय आणि आणि ऑटो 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 खेळतो आणि तर आता आपण जातो आमच्या श्रीदेव ब्राह्मण मंदिराकडे मसुरेत असलेल्या आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीच्या आमच्या दर्शनासाठी जाणार असो. तर गाववाल्यानू आता आम्ही इलो आमच्या भोगल्यांच्या ब्राह्मण देवळाकडे. ह्या बघा, ह्या असं आता मंदिराचं कळस आणि इकडे आता आम्ही पोचलो. या ठिकाणी ऑलरेडी पूजा वगैरे काहीतरी असं वाटता, कारण माणसं वगैरे दिसतात. तर आता जाऊया मंदिरात, बघूया काय असं आता. तर ह्या असा आमचा ब्राह्मण मंदिर. या ठिकाणी इकडे अशी विहीर दिसता जुनी, हे बघा, आणि त्या विहिरीत अजूनही पाणी असतं. ह्या तळीत कायम पाणी असतं असं म्हणतात. हे बघा, आता इतक्या कडक ऊन असून मे महिनो हा कडाक्याचो, तरी पण त्याच्यात पाणी असा. तळ आहे, तळ त्याला बांधून घेतलंय. पाय भाजले हो. हा ते बघा आहेत. तर अशा प्रकारे आम्ही आता आमच्या ब्राह्मण मंदिरात पोचलेली असो. ब्राह्मण देव प्रसन्न.
जयवंत सीताराम भोगले संजय सुद्धा जयवंत या ठिकाणी ऑलरेडी होता भोजन, ब्राह्मण भोजन. हा बघा. तर गाववाल्यानु ह्या ब्राह्मण स्थळाकडे ही बघा कशी हिरवळ असा ती. ह्या जागेचा एक वैशिष्ट्य इकडे थंडाव आणि अशी ही हिरवळ असता. आणि हे बघा ह्या ओढ्याकडे हैसर अजूनही पाणी असा, म्हणजे ह्या पाण्याचा ठिकाण असं समजला. त्याच्यामुळे की नाही हैसर भारीपैकी अशी हिरवळ आणि शांतता, थंड वातावरण आहे एकदम. तर आता आम्ही चाललो आमच्या कुलदेवीच्या दर्शनात, म्हणजेच आमची कुलदेवी असा इटला देवी. आणि इटला देवीच्या दर्शनात आणि तिची ओटी भरू आता मी जातोय. इकडे बघ कार्तिक, नमस्कार कर. तर या ठिकाणी गाववाल्यानु ना तेलाचो अभिषेक केलो जाता देवी. हे बघा गोडा होता. बाप्पा टाळले, गणपती बाप्पा टाळले. दादा हळू उठायचं. बाप्पा टाळले. तर अशा प्रकारे ही आमची इकडे मसुरे मध्ये ही अशी मंदिरं असत. हे आमच्या कुलदेवीचा मंदिर असा. आणि त्यानंतर तिकडे दिसतात ब्राह्मण देवाचा मंदिर. आणि इकडे पण एक मंदिर आहे आमच्या कुलदेवीच्या मंदिराच्या बाजूकच. तर आता आम्ही त्या ब्राह्मणदेव मंदिराच्या तिथे असलेल्या ब्राह्मण भोजनाच्या ठिकाणी जातो. आणि म्हणजे माझी सासू आणि म्हणतात की असलेलो प्रसाद टाकून पुढे जाऊ नये, त्यामुळे आम्ही 2-2 घास थैसर जेवून घेतो. तर आता आम्ही जातो माझ्या नंदेकडे. ती मसुरे मागवणेवाडीत राहता आणि ती आता सगळी मुंबईत असतात, पण मे महिन्याच्या निमित्तान त्यांच्याकडे सुद्धा आज ब्राह्मण जेवण आणि त्यासाठीच ते इलियत. त्याच्यामुळे आता आपण त्यांच्या घरी आज जाणार असो, माझ्या नंदेच्या घरी. चला तर मग माझ्या नंदेचा घर तुमका दाखवतोय. तर ही बघा, ही असा मसुऱ्यातली मागवणेवाडी. आता आपण मागवणेवाडीत इलो. मस्तपैकी असो दुपारचो वारो सुटलो आणि बघा माड बघा किती असत ते.
भारी वाटतं ना एकदम. हे बघा, विनंती थांबा असा आपल्या लाल परीसाठी मागवणे मसुरे, ऐकलास, मागवणे वाडी मसुरे. त्यानंतर ह्या बाजू कसा वरती वर चढान जाऊचा थोडासा आणि थैसर असा माझ्या नंदेचा घर. तर ही बघा, आता हयसर आबोलीची फुलं दाखवते तुमका. ही आबोलीची फुलं ना कोकणातल्या घराकडे प्रत्येकाच्या असतातच. हे बघा किती मस्त वाटतात. आबोलीचं वळेसार काय असला काय केसात आबोलीचं वळेसार माळू आम्ही पूर्वी, ऐकलास. आबोलीचं वळेसार म्हणजे फेमस तेव्हा. ह्या बघा, तर ह्या असा माझ्या नंदेचा घर. आता 1.5 वर्षच झाला घर बांधून, एकदम नवीनच असा घर. हे बघा, आणि त्यांच्या घराच्या समोरच हे बघा इकडे कलमावर आंबे बघा दिसतात ना तुमका, ते बघा आंबे धरलेले आहेत कलमावर. तर ह्या असा माझ्या नंदेचा घर. घराचं नाव असा श्री गुरुकृपा आई भवानी निवास असा घराचा नाव असा. आणि बघा किती छानपैकी घर बांधलेला. ही असं तुळस नंदेकडची माझ्या. तर ह्या असं अशा प्रकारे असं सुंदर असं घर असं. हे बघा, वरती कौलारू छप्पर केलेला. तर आता ब्राह्मण भोजन असल्यामुळे या ठिकाणी गावातल्या लोकांची गर्दी असा. तर या ठिकाणी असा माझ्या नंदेचा घर. इकडे 2 बेडरूम आहेत. ही असं नंदेची सासू. हा येतात. तर गाववाल्यानो ही असा माझी नणंद. आणि या ठिकाणी ते आता जेवणाच्या गडबडीत असत जरा. आणि पाटल्यादाराचं शूटिंग आहे. ह्या पाटल्यादारात गेलेलं आहे मी, जिकडे चुली वगैरे मांडलेले होते त्या ठिकाणी. आणि जेवणाची गडबड सगळी चालू होती इकडे. हे बघा, तर आता आपण जाऊया गच्चीवर घराच्या. दाखवतोय. खाली ब्राह्मण भोजनची तयारी जोरदार चालू आहे. आता तुमका ना रतांबे दाखवते. हा, हे बघा, दिसले ना कसे लाल लाल भडक असत मस्त पैकी. हे बघा, हवा पण मस्त सुटली आहे. मस्त आहेत ना. काढला फोटो त्याचा मी. काय ते काय म्हणतात त्याला? काढला फोटो मी. अरे काढला मी त्यांचा फोटो. तेच बघितलंय रतांबे.
या बाजून आंबे पण दिसतात. आंबे दिसले ना? नाही, 2 दिसले बघ. 2 दिसले. हा बघ मी बघ. ते बघ, 1 टिकू मोठं, 2 टिकू. तर गाववाल्यांनो, अशा प्रकारे आम्ही मसुऱ्यातली आमची जी महत्त्वाची देवस्थानांची मंदिरं होती ती आम्ही फिरलो, त्या देवांचं आम्ही दर्शन घेतलं आणि आमच्या शेवटी आमच्या नंदेच्या घराकडे आम्ही इलो आणि घराकडे येऊन ब्राह्मण भोजनाचं सुद्धा आस्वाद घेतलं. सगळेजण आग्रह करूक लागले, पुन्हा पुन्हा नाही, थोडा तरी जेवा, थोडा तरी जेवा. मग ज्या ब्राह्मण देवळात आम्ही थोडासा जेवण इलेलो, त्यानंतर पुन्हा एकदा नंदेच्या घरी पण ब्राह्मण जेवणात थोडासा जेवचाच लागला त्यांचं मान ठेवसाठी. आणि मग आम्ही त्या ठिकाणी सुद्धा ब्राह्मण भोजनाचा आस्वाद घेतलं आणि आता जड अंगान आता आम्ही घराकडे जाऊच्या परतीच्या प्रवासाक लागलो. इला लक्षात. तर आता घराकडे जाताना मध्ये तुमका मी दाखवते, आम्ही आता पुन्हा त्याच मार्गे म्हणजे हिवाळा मार्गेच आम्ही आता कसालला जाणार असो. तर गाववाल्यानो, माझं झील गाडयेत झोपल्यामुळे तुमका मागा रस्त्यावरचा काहीच दाखवूक मिळाला नाही, त्याबद्दल क्षमस्व. तर आता ही आम्ही मसुरे देऊळवाड्यातली मंदिरा फिरान आमची कुलदेवी आणि श्रीदेव ब्राह्मणदेव या ठिकाणी दर्शन घेऊन आता आम्ही घराकडे जाऊक निघालो. तर गाववाल्यांनो, जर तुमच्यापैकी कोण या मसुरे गावातले असतील आणि या मंदिरांबद्दल आणखी काही माहिती असात तर माका ती कमेंट करून नक्की सांगा. तर माझो यो छोटोसो देवदर्शनाचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो माका कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो असात तर नक्की लाईक करा.